नमस्कार, माझं नाव अमोल नारायण झांबरे आहे. पूर्वीपासून मला 8वीत असल्यापासून मला चष्म्याचा मोठा नंबर होता. मग जसा मोठा होत गेलो त्याप्रमाणे माझा नंबर वाढत गेला. व नंतर मी मोठा झाल्यानंतर मला कळलं की डोंबली येथील अनिल हॉस्पिटलमध्ये लेसिकची सर्जरी करतात. मग त्याप्रमाणे मी 2013 साली अनिल हॉस्पिटलमध्ये गेलो व मी चेकिंग केली. व त्यानंतर मी डॉक्टरांच्या सल्ल्याने व्यवस्थित चेकिंग वगैरे केल्यानंतर मी दोन्ही डोळ्यांची लेसिक सर्जरी केली व त्यानंतर मला सगळं स्पष्ट व्यवस्थित दिसायला लागले. नंतर रेग्युलर चेकअपमध्ये पुढे 8 वर्षांनी मला नंतर कळलं की मला उजव्या डोळ्याने थोडं दुसर दिसत आहे. आणि नंतर मग चेकअप केल्यानंतर मला कळलं की माझ्या उजव्या डोळ्याला मोतीबिंदू आला आहे. व त्याप्रमाणे मी आणि मग मला डॉक्टरांनी सजेस्ट केलं की तुमच्या उजव्या डोळ्याला मोतीबिंदू आहे, त्यामुळे तुम्हाला सर्जरी करावी लागेल. मग मी त्याप्रमाणे पुढील अपॉइंटमेंट घेऊन सगळ्या चेकिंग वगैरे केल्यानंतर मी 11 जुलै रोजी लेसिक सर्जरी केली. आणि ती लेसिक सर्जरी ऑलरेडी माझी ऍक्च्युली दोन्ही डोळ्यांचं लेसिक ऑपरेशन झाले असल्यामुळे मी माझी सर्जरी रोबोटिक टेक्नॉलॉजीने केली जी अनिल हॉस्पिटलमध्ये उपलब्ध आहे. आणि याप्रमाणे मला कॅटरॅक्ट सर्जरी झाल्यानंतर माझ्या उजव्या डोळ्याने मला माझे दूरचे स्पष्ट व व्यवस्थित दिसायला लागले. याप्रमाणे अनिल हॉस्पिटलची व अनेगा मॅडमची मला माझी दृष्टी मिळण्यात खूप मोलाचा वाटा आहे असं मला वाटतं. धन्यवाद.